पुळूसगावचे सुपुत्र औदुंबर गजेंद्र जगताप यांची मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल पुळूसगावच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. पुळूसगावचे सुपुत्र औदुंबर गजेंद्र जगताप यांची मंत्रालयात सहाय्यक कक्ष अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा पुळूस ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यांचं शिक्षण इयत्ता पहिली ते चौथी पुळूस जिल्हा परिषद शाळेत, पाचवी ते दहावी लिंगेश्वर विद्यालय, अकरावी आणि बारावी न्यू इंग्लिश स्कूल मंगळवेढा कॉलेज आणि ग्रॅज्युएशन सातारा इथं पूर्ण झालं. आई वडील भाऊ यांनी अतिशय गरिबीतून त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. या सत्कार समारंभाला पुळूस विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन विनोद महाडिक, वडील गजेंद्र जगताप, माजी सरपंच लक्ष्मण पांढरे, पांडुरंग ताटे, किसन जाधव, सरपंच शिवाजी शेंडगे, समाधान लोमटे, शाळा समिती अध्यक्ष दत्तात्रय पांढरे, शिवाजी लोमटे, पैलवान महादेव शेंडगे, भाऊ दिगंबर जगताप, लक्ष्मण लोमटे, संदीप देवकते, भगवान बाबर, महादेव जगताप, बंडू बाबर, गोपाळ बाबर, सीताराम भोसले, योगेश भोसले, भालचंद्र सावंत, अमर मुलाणी, योगेश राजमाने यांची उपस्थिती होती. फॅमिलीनं म्हणजे आई वडील भाऊ माझे चुलते एकनाथ जगताप यांनी खूप मदत केली. आर्थिक 7-8 वर्ष त्यांनी जी मला खूप आर्थिक मदत केली. त्यानंतर माझा भाऊ अमोल जगताप त्यांनी पण मला खूप या 5-6 वर्ष खूप मानसिक सपोर्ट केला. त्यामुळं मी इथपर्यंत पोचू शकलो. आणि गावातील मित्र असतील माझे सातारचे मित्र यांनी पण खूप मदत केली आणि त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि ग्रामस्थांनी पुळूस गावातील ग्रामस्थांनी माझा सत्कार कौतुक केलं त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी राहील. आमच्या पुळूस गावामध्ये जी प्रेरणा शहीद धनाजी हुनमाने यांनी जी वाट घालून दिली, खऱ्या अर्थानं आपल्या मुलांनी बहुजनाच्या मुलांनी घडावं, गोरगरीब सामान्य कुटुंबातील मुलांनी अधिकारी व्हावं हे स्वप्न आमच्या पुळूस गावाचं आहे. आणि ते स्वप्न आज शहीद धनाजी हुनमाने यांच्या प्रेरणेनं आमच्या गावातील औदुंबर जगताप यांनी ते पूर्ण केलेलं आहे. औदुंबर जगताप यांचा सत्कार करत असताना खऱ्या अर्थानं लोकशाहीची व्याख्याचं आहे. लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेलं लोकांचं राज्य म्हणजे लोकशाही. आणि लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून तोच हेतू पूर्ण व्हावा, बहुजनाच्या दारापर्यंत विकासाची गंगा जावी म्हणून लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून या परीक्षा घेतल्या जातात. आणि आई वडिलांचं कष्ट, गजेंद्र जगताप असतील, सविता जगताप या आई वडिलांनी या दाम्पत्याने जे कष्ट केलं, मोलमजुरी करून हातामध्ये खुरपं घेऊन हातामध्ये बेडगे घेऊन आपल्या मुलाला शिकवलं आणि त्या आई वडिलांच्या कष्टाची जाण ठेवून औदुंबर जगताप यांनी पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण पुळूस गावामध्ये घेतलं. ग्रॅज्युएशनपर्यंत त्यानं साताऱ्याला शिक्षण घेतलं. कोणतीही ट्युशन न लावता, कोणतेही क्लास न लावता त्यानं ही लोकसेवा आयोगाची परीक्षा पास झाला आणि तो ओपनमधून पास झाला. त्याबद्दल पुळूस ग्रामस्थांच्या वतीनं मी त्याचं अभिनंदन करतो.